जय सूर्य भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण हॅपी ॲनिव्हर्सरी याच्यावरती बनवलेला आहे। तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मोशन यामध्ये बनवणार आहोत। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला जर लाईक नाही केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यात काय पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मोशन ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि सीकेपी प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे। ओव्हरले व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे। फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं हॅपी ॲनिव्हर्सरी या टेक्स्ट PNG ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि टेक्स्ट PNG आपल्याला लहान करून घ्यायचं आहे। लहान करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोरच्या बिटपर्यंत जायचं आहे, 10.16 सेकंदापर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपला टेक्स्ट PNG वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर आपल्याला तिथून समोरचा जो आपल्या ओव्हरले इफेक्ट व्हिडिओचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे। तिथं कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत 10 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर आपलं सीकेपी प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथं एक ग्रुप आणि एक लेअर दिसणार आहे। आपल्याला ते दोन्ही एक ग्रुप आणि एक लेअर आपल्याला त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि कॉपी लेअर करून घ्यायची आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि आपला बुकमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला 10.6 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायची आहे। पेस्ट लेअर करून द्यायचं अशा पद्धतीने आपल्याला तिथं लेअर पेस्ट करून द्यायची आहे। नंतर परत समोरच्या बिटपर्यंत यायचं आणि परत आपल्याला पेस्ट लेअर करून घ्यायची आहे। पेस्ट लेअर केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं खालच्या लेअरवरती टच करायचं आहे आणि कलर अँड फिलमध्ये जायचं आहे। कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे इमेज चेंज करून घ्यायचा आहे। तर आपल्याला तिथं कोणता पण एक इमेज दुसरा ॲड करून घ्यायचा आहे। तर आपण एक दुसरा इमेज तिथं लावून घेऊया। दुसरा इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं आपल्या ग्रुपवरती टच करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे। एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपल्याला परत इथं पण इमेज आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, हा इमेज आपल्याला इथं डिलीट करून घ्यायचा आहे। प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं एक दुसरा इमेज आपल्याला हवा असलेला इमेज तिथे घेऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आहे आणि आपल्याला ग्रुपच्या खाली आपल्या लेअरच्या खाली घेऊन घ्यायचं आहे। त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे। अशा पद्धतीने आपल्याला झूम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला 1 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन अशा पद्धतीने फोटो तिथं ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला लेअरच्या शेवटपर्यंत फोटो वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर अशाच पद्धतीने आपल्याला परत तिथं त्याच्या समोर आपल्याला तिथं परत पेस्ट ग्रुप करून द्यायचं आहे। त्यानंतर तिथं पण दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला समोरच्या बिटपर्यंत जाऊन आपल्याला परत पेस्ट एक ग्रुप करून द्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं 19.18 सेकंदापर्यंत यायचं आहे। तिथं आल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे। 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बिटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। तर आपल्याला इथून लास्टपर्यंत बिटप्रमाणे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस इथे ॲड करून घेऊन घेतो। तर पण आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। आपल्याला यायचं आहे इथं 19.18 सेकंदापर्यंत यायचं आहे। त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक ब्लॅक शॅडो इमेज घ्यायचा आहे। ब्लॅक शॅडो इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि ब्लॅक शॅडो इमेज अशा पद्धतीने खाली सरकवून घ्यायचा आहे। खाली सरकवून घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि हॅपी ॲनिव्हर्सरी या टेक्स्ट PNG आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला लहान करून
घ्यायचा आहे आणि आपल्याला 1 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन टेक्स्ट PNG आपल्याला खाली सरकवून घ्यायचं आहे. खाली सरकवून घेतल्यानंतर आपल्या पूर्ण व्हिडिओवरती लास्टपर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे शिकीपिक देऊन द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला पहिले इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं 19.18 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, इथं आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इमेज किती आपल्याला समोर हा इमेज इथं तुम्हाला 29.1 सेकंदापर्यंतचा जो इमेज आहे तिथपर्यंत आपल्याला ही इमेज पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपल्याला इथं शिकीपिक आपला बिटमॅप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे. समोर आपल्याला इथं यायचं आहे आता 29.1 सेकंदापर्यंत यायचं आहे. 29.1 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, इथून आता लास्टपर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला इथं 10.6 सेकंदापर्यंत यायचं आहे. 10.6 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक स्पार्टिकल व्हिडिओ आपण दिलेला आहे तो तिथे ॲड करून घ्यायचा आहे. स्पार्टिकल व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं त्या स्पार्टिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लेंडिंग ऑपरेशनमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. व्हिडिओच्या लास्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथपर्यंत आपला तो स्पार्टिकल व्हिडिओ आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर स्पार्टिकल व्हिडिओवरती टच करायचं आहे. त्याच्यावरती टच करून आपल्याला तिथं कॉपी लेअर करून घ्यायची आहे आणि परत आपल्याला तिथं त्या ऑप्शनवरती टच करून पेस्ट लेअर करून घ्यायची आहे आणि आपल्याला व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि तिथून त्याचा उरलेला पार्ट जो आहे तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॉर्डर PNG आणि आपल्या नावाचा लोगो तिथं लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलं आहे त्याच्यावरती टच करायचं आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी का अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.